आज पुन्हा एकदा दोघांचं कडाक्याचं भांडण झालं. यावेळेस मात्र तिचा संयम संपला. तिने तडक घर सोडलं आणि ती निघून गेली. जाताना मुद्दामूनच तिने तिचा फोन पण नेला नाही. त्याला कल्पना होती की तिच्या माहेरी गेली असणार, मँगलोर जवळच्या तिच्या गावी. रात्री 9ला ती बाहेर पडली म्हणजे फ्लाईटने किंवा रेल्वेने ती गेली असणार. पण एवढ्या उशिरा तिने एकटीने प्रवास करणं बरोबर नव्हतंच. तरी सुद्धा त्याने एका शब्दानेही तिला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. भावना शून्यपणे तो तडक बाल्कनीत जाऊन उभा राहिला आणि आधीच दुखावलेल्या तिच्या मनाला ही गोष्ट खूपच लागली होती. गेल्या काही दिवसांपासून त्याने त्याची ही अवस्था करून घेतली होती. मित्रांची पण हल्ली छोट्याशा कारणांवरून खटके उडू लागल्यावर त्याने त्यांनाही भेटणं पूर्णपणे बंद करून टाकलं होतं. आईबाबांशी फोनवर पण तो नीट बोलत नव्हता. आज हीच गोष्ट त्याला समजावण्याचा पुन्हा एकदा ती प्रयत्न करत होती. पण तो तिला सुद्धा इतकं टाकून बोलला की तिला ते सहन झालं नाही. त्याच्यावरच्या प्रेमापोटी आणि काळजीने अशा अवस्थेत त्याला सोडून जाणं खरं तर तिला पटत नव्हतं. पण हाच प्रसंग गेल्या 10-15 दिवसात इतका वेळा झाला होता की तिची सहनशक्ती यावेळेस संपली आणि तेव्हा तिने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तिला जाऊन जेमतेम 6-7 दिवसच झाले असतील. त्याला आपण काय गमावलंय याची कल्पना आली होती. ती गेल्यानंतरची प्रत्येक रात्र त्याने जागून काढली होती. आता खाण्यापिण्याची शुद्ध त्याला नव्हती. कामापुढे स्वतःची घराची पर्वा न करणाऱ्या त्याने गेल्या काही दिवसात ऑफिसचा एकही फोन घेतला नव्हता आणि तो तिकडे फिरकलाही नव्हता. त्याची आई काळजी घे रे बाळा म्हणल्यावर त्याने भावना शून्यपणे त्या दिवशी बंद केलेला फोन त्याला आठवला. त्याच्यावरच्या केवळ प्रेमापोटी त्याला या गर्तेतून बाहेर काढण्याकरता त्याच्याकडे आलेल्या मित्रमैत्रिणींचा धुडकावून लावलेला प्रत्येक प्रसंग त्याला आता आठवू लागला होता. ती निघताना तिचा झालेला रडवेला चेहरा आणि त्याही परिस्थितीत तिने त्याच्या डोक्यावरून फिरवलेल्या हाताचा स्पर्श त्याला आठवला. आता त्याच्या मनात संताप राग उरला नव्हता, फक्त पश्चात्ताप आणि खिन्नता होती. हा एकटेपणा सहन होत नव्हता, पण या साऱ्यासाठी तोच सर्वस्वी जबाबदार होता. दोष देणार तरी कोणाला? नेहमीच्या सवयीप्रमाणे खिडकीतल्या कट्ट्यावरच्या त्याच्या जागेवर कॉफीचा मग हातात घेऊन तो बसला. पण त्याच्या समोरची तिची जागा आज रिकामी होती. खळखळून हसणारी, एका क्षणात त्याचा दिवसाचा सारा शीण, त्याची दुःख घालवणारी त्याची सखी पण आज त्याच्या समोर नव्हती. आणि याला तोच कारणीभूत होता. त्याच्या अश्रूंचे बांध तर कधीच फुटले होते. त्याला कुणाशी तरी मनसोक्त बोलायचं होतं, कुणाच्या तरी खांद्यावर डोकं ठेवून ओक्साबोक्शी रडायचं होतं. त्याच्यासारख्याच एकट्या पडलेल्या त्याच्या मनाखेरीज या वेळेला त्याच्याबरोबर कुणीच नव्हतं आणि कुणी येणारही नव्हतं. त्याचा त्याच्या मनाशीच मूक संवाद चालू होता. अगदी त्याच वेळी त्याच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या ओंकारने त्याच्या कीबोर्डवर जोशीलातलं आरडींनी संगीतबद्ध केलेलं किशोरच्या आवाजातलं किसका रस्ता देखे हे गाणं वाजवायला सुरुवात केली.